नमस्कार, उषाताई किचनमध्ये तुमचं आज मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे रव्याची आणि खोबऱ्याची मिक्स वडी. जरा बघू किती साहित्य घेतले ते मी सांगते. ह्या 2 वाट्या रवा आहे, छोट्या 2 वाट्या, आणि त्याच वाटीने 2 वाटी साखर घेतली आणि 1 वाटी खोबरं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. विलायची पावडर, तूप आणि थोडंसं खोबरं किसलं आहे वरतून टाकण्यासाठी. चला गॅस चालू करून मी कढई तापत ठेवली होती. आता कढई चांगली गरम झाली, त्याच्यामध्ये तूप टाकून घेऊ. जास्त तूप नाही लागत. त्याच्यामध्ये रवा टाकून घेऊ. थोडासा कमी गॅसवर भाजू, तोपर्यंत आपण पाक तयार करायला ठेवू. दुसऱ्या गॅसवर काढून घेतली पातेल्यात, त्याच्यामध्ये आता पाणी टाकू आपण. साखरेच्या वरती पाणी आलं पाहिजे, जरा 1 इंचभर पाणी आलं पाहिजे वरती. इतकं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि गॅसवरती दुसऱ्या गॅसवर आपण पाक करून घेऊ. तोपर्यंत रवा भाजतो इकडच्या गॅसवर, कमी गॅसवर. थोडंसं तूप टाकून घेऊ, कमी आहे. रवा चांगला भाजून झाला आहे कमी गॅसवर. आता हा एका भांड्यात काढून घेऊ. तोपर्यंत पाक होतो. आता हा आपण काढून घेतला आहे. त्याच्यामध्ये बारीक केलेलं खोबरं होतं मिक्सरमध्ये, हे मिक्स करून घेऊ. भाजलेलं नाही, ते कच्चंच खोबरं आहे. पाक सुकवायचा झाला आहे का, गोळी होईपर्यंत पाक करायचा आहे पाण्यात टाकून. कच्चा नाही राहिला पाहिजे, असं नाही झालं. तोपर्यंत आपण एका भांड्याला तूप लावून घेऊ. आता हे मिक्स करून झालं आहे. सगळी तयारी आधी करून ठेवायची, नाहीतर पाकात रवा टाकल्याच्या नंतर लगेच घट्ट होतं पटकन 5 मिनिटात. त्यामुळं आधीच ताटाला तूप लावून ठेवायचं, खाली चिकटत नाही मग वडी. तयार झाली बघा. 7 ते 8 मिनटं पाक चांगला उकळला आहे. असा पाक होत आलेला आहे. तोपर्यंत विलायची पावडर टाकून घेऊ त्याच्यामध्ये आपण. झाला आहे पाक आता चांगला. थोडंसं पाण्यात टाकून बघायचं. टाकून घेऊ. खाली उतरवून
असं हलवून घेतलं आहे चांगलं. पटकन वतून घेऊ आपण. एकदम पटकन टाकायचं, ते गार झाल्याच्या नंतर होत नाही मग कडक होतं. आणि आता ताट थोडंसं हे आपटून घ्यायचं, म्हणजे हवा निघली बाहेर त्याची. आणि किसलेलं खोबरं थोडंसं वरतून सजवण्यासाठी टाकू आपण. आणि आता एक 5 ते 6 मिनटं फक्त याला लागतील आता गारवायला. आणि मग आपण बघूया वड्या कशा. बघा आता ही वडी आपली चांगली गार झाली 6-7 मिनटं. तर मग आपण कापून घेऊ. आता ह्या असं वड्या आपण कापून घेतल्या. आता असं एक एक करून काढून घेऊ एका भांड्यामध्ये. असं निघतात, छान निघतात आता. तर ह्या आहेत आपली रव्याची वडी तयार. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की जरूर कळवा. आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.